संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। बिपरजॉय चक्रीवादळ मान्सूनचं आगमन याचा परिणाम कोकण किनारपट्टीवर पाहायला मिळाला। समुद्राला उधाण आलंय तर किनारपट्टीवर लाटांचा जोर वाढल्याचं पाहायला मिळतंय। याचा आढावा घेतलाय आमचे वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब यांनी। पाहूया। काल सुद्धा आपण कोकणचा लाईव्ह मार्फत थेट लाईव्ह दृश्य दाखवलेली होती आणि ज्या प्रमाणात कालच्या प्रमाणात आज अधिक लाटांचा जोर हा कोकण किनारपट्टीवर वाढलेला दिसत आहे। ही आत्ताची दृश्य जी आहे ती वेंगुर्ला बंदर येथील दृश्य आहेत आणि या ठिकाणी लाटांचा जोर आहे तो कालच्यापेक्षा आज अधिक वाढलेला दिसत आहे। समुद्राला उधाण आलेलं आहे, त्यामुळे पोलीस प्रशासन असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, यांनी या ठिकाणी पर्यटकांना सूचना केलेल्या आहेत, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे। प्रत्येक समुद्र किनाऱ्यावर जीवरक्षक असतील, त्याचप्रमाणे जे सागरी सुरक्षा रक्षक आहेत ते या ठिकाणी आहेत, ते सुद्धा पर्यटकांना याचा इशारा देत आहेत की समुद्रात कोणी आंघोळीसाठी उतरू नये। आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, त्यामुळे दोन्ही सुट्टीचे दिवस असल्यामुळे पर्यटक सुद्धा काही प्रमाणात दाखल होत आहेत। त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा समुद्रात उतरू नये आणि आपली जी सुरक्षा आहे याची काळजी घ्यावी अशा प्रकारच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहे। त्यामुळे हा बिपरजॉय चक्रीवादळ असेल किंवा मान्सूनचं आगमन असेल याचा परिणाम हा समुद्रात दिसत आहे। समुद्राच्या लाटांचा जोर हा वाढलेला आहे। वेंगुर्ल्यात सकाळपासून जे ग्रामीण भाग आहे त्याच्यात ग्रामीण भागात सकाळी जास्तीत जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळाला। पहाटेपासून पावसाचा जोर पाऊस सुरू होता आणि मात्र आता काही वेळ सकाळनंतर काही प्रमाणात पाऊस हा थांबलेला आहे, मात्र ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस येण्याची शक्यताही या ठिकाणी दिसत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।